कधीची वाट बघतोय आपण, मंजिरी अजून नाही आली आहे. जीजी मला आता मंजिरीची काळजी वाटते. मी निघतो, खूप वेळ झालाय. जय थांब ना रे. थांबा थांबा, तुम्ही प्लीज उठू नका, त्रास होतोय तुम्हाला. हे बघा, मी आता इथून जातोय, पण मंजिरी आल्यानंतर तिला फार काही बोलू नका. जीजी. जय आणि इथे मला आता जीजीला सगळं सांगायचं होतं, पण आता कस? मंजिरी, अगं काय तमाशा लावलायस तू? नक्की काय तुझ्या मनात? जीजी जीजी प्लीज प्लीज थांबा. हिची काय चूक? ही बिचारी भोळी, हिला नाही कळत काही गोष्टी. हा, आता लोक मला म्हणतात की तुझी होणारी बायको त्या रायासोबत फिरते, या गोष्टीचा त्रास होतो मला, पण बोलून काय होणार आहे का? जे वाटलं नव्हतं तू असा वागू शकतोस ते. माझा तर विश्वास तू तोडलासच, पण माझ्या नाना आणि जीजीचा विश्वास मी नाही तोडू देणार तुला. अगं काय विचारते मी, तू कसला विचार करतेस? जीजी मला जरा बोलायचंय तुझ्याशी. बोलायचंय म्हणे, आणखी काय बोलायचं राहिलंय? अगं तुझं नशीब चांगलं म्हणून आजूबाजूला इतकी चांगली माणसं आहेत. हाजी आहे बघ, किती समजून घेतोय तुला, पण तुला काहीच नाही त्याच. नाही जीजी, असं नाही होऊ शकत. प्रत्येक गोष्टीला काहीतरी कारण असतं, यालाही असेल. बोल मंजिरी, काय कारण आहे? तुला राया आवडतो? अरे जय. जी जी प्लीज प्लीज थांबा प्लीज. बोल मंजिरी. मिस बाहेर त्या गोरपड्याचं आधीच लगेच झालंय, आणि त्यानं सावताच्याच मी होण्याचा एन्काउंटर केलाय. तो गोरपड्या खुणे ग. मंजिरी, मी तुला किती वेळा सांगितलं की तो राया चांगला नाहीये, पण तू माझं नाही ऐकलंस. माझं सोड तू जीजींचं पण ऐकत नाहीयेस, याचा अर्थ काय लावायचा आम्ही? तो राया पोलिसांचा गुन्हेगार आहे, त्याने माझ्यावर हल्ला केला, सरकारी मालमत्तेची नासधूस केली, पोलिसांना धमकी दिली. आता किमान 7 वर्ष तो जेलमध्ये असेल. त्याला शोधण्यासाठी आम्ही जीवाचा आटापिटा करतोय. माझे सिनियर्स माझ्यावर प्रेशर टाकतायत की तो गुंड अजून का नाही सापडला. हे सगळं आता माझ्या करिअरवर आलंय, पण तरी तू त्याच्यावरच भरोसा ठेवते सासू. मला खरंच माहित नाही मंजिरी, तो काय खोटं बोलून तुला फूस लावतोय. जय, असं काही नाहीये. तू थांब मंजिरी. जय आता जा, मला बोलायचं आहे हिच्याशी. ठीक आहे, मी जातो, पण प्लीज जीजी तिला फार काय बोलू नका. मंजिरी, माझं खरंच तुझ्यावर खूप प्रेम आहे. लॉजवर जो काय तमाशा झाला त्यानंतर पण तू राया राया करत होतीस, तरीही मी तुला स्वीकारलं, कारण मला नाना आणि जीजींच्या सुखाची आणि नावाची काळजी आहे. या वयात त्यांना कुठलाही त्रास होऊ नये असं मला वाटतंय, आणि तूही असाच विचार कर प्लीज. हे बघ, तुझ्या मनात माझं काय स्थान आहे मला नाही माहीत, पण एक दिवस माझ्या प्रेमाचं महत्व तुला नक्कीच कळेल. येतो चिची.